लेखणीचे लाड नको स्वतः वामनदादा इंट्रोस्पेक्टिव आहे. वामनच्या लेखणीचे लाड नको करा तिला आता तरी चोख तुम्ही स्वतःलाच ते रिकरेक्ट करता. असे तर अनेक उदाहरणं वामनदादाने लिहिले. म्हणे सान वामन अरे माय देशा, किती लहान करता स्वतःला. म्हणे सान वामन अरे माय देशा, निराशेची भाषा नको रे नरेशा. नव्या पालवीने ही फुलवून आशा, तुला सुख देवू करू दूर क्लेशा. तुझी थोर लोकी ही उचाऊ मान, तुझ्या लेकरांना आता काय वान, तुझ्या लेकरांना आता काय वान. हे शेतकऱ्यांना म्हटलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी नरेश म्हटलेलं आहे शेतकऱ्यांना. त्यांनी तू खिन्न होऊ नको, तू नाराज होऊ नको. नव्या पालवीने ही फुलवून आशा, तुला सुख देऊ करू दूर क्लेशा. हे गाणं जर गावागावामध्ये आलं असतं तर मला वाटते शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नसती. इतकं इन्स्पिरेशन या गाण्यातून वामनदादांनी दिलं असतं. पण आपलं कसं आहे, बॅडलक आहे की गाणी चांगली जी आहेत ती समोर येत नाही आणि मग सगळं काही अलबेल चालते. म्हणून या गाण्याच्या बाबतीत थोडं आपल्याला माणसाचं गाणं, गाणारी माणसाचं गाणं, लिहिणारी माणसं हवी आहेत, माणसाचंच गाणं ऐकणारी माणसं हवी आहेत. याच्यानंतर सिगमंड फ्रायड नंतर तर कलांमध्ये विशेषतः जो बदल झालेला आहे तो फार मोठ्या प्रमाणावर बदल आपल्याकडे झालेला दिसून येतो. सिगमंड फ्रायड नंतर इगो आणि सुपर इगो,
म्हणजे आपली कला फक्त मॅनिफेस्टेशन ऑफ द डिझायर अशी चाललेली आहे आणि हे मॅनिफेस्टेशन ऑफ द डिझायर वासनेला कधी पकडते आपल्या लक्षात येत नाही. म्हणून गीतांमध्ये संगीतामध्ये आमचे शिवकदम आहे त्या ठिकाणी चित्रपटाचे निर्मिती ते करतात चित्रपटांमध्ये वासनांचा उभार कारण मॅनिफेस्टेशन ऑफ द डिझायर हे असं का होते लोवेस्ट कॉमन डिनॉमिनेटर या गोष्टीला आपण पकडतो. भरकन करायचंय ना काहीतरी म्हणजे रुक्मिणीच्या सभागृहामध्ये मैफल करायची आज ठरली उद्या मैफल हे महिन्या महिन्याची साधना कोण करेल. लोवेस्ट कॉमन डिनॉमिनेटर मध्ये अडकलेले आहे आपण पटकन फास्ट फूड सारखा आणि मग जे रिझल्ट येतात ते मानवाच्या कल्याणासाठी नक्कीच नाही. ते तुम्हाला सांगतो याच्यावर शोध व्हायचा आहे. मी सरांशी नेहमी या विषयावर बोलत असतो की संगीतावरनं फक्त हा देश बदलू शकतो फक्त संगीतावरनं. माझी गोष्ट तुम्ही एक्झॅगरेशन म्हणून मी सांगत नाही मी एक जबाबदार माणूस आहे. इथं संजय गायकवाड आहेत आमच्या कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल आहेत आमचे काही बोलता येत नाही मला. हॅलो संगीतावरनं देश हॉलमध्ये या आधी अनेक फिलॉसॉफर्सनी एक फिलॉसॉफर खलील जिब्रानचं उदाहरण सांगतो मला त्या देशातील लेबनानचे खलील जिब्रान मला त्या देशातील युवकांच्या ओठावर कुठली गाणी आहेत हे सांगा. फार खलील जिब्रानचं वाक्य खूपच सुंदर आहे. मला त्या देशातील युवकांच्या ओठावर कुठली गाणी आहेत हे सांगा मी तुम्हाला त्या देशाचं भवितव्य सांगतो. आपल्या देशातील तरुणांच्या ओठावर कुठली गाणी आहेत आता देशाचं भवितव्य काय असेल हे सांगायला ज्योतिषाची गरज नक्की नाही आपल्याला तैकीक साहेब. गाण्यावरनं देश बदलू शकतो गाण्यावरनं समाज बदलू शकतो गाण्यावरनं माणूस बदलू शकतो फक्त त्याने माणसाचं गाणं गावं. माणसा इथे मी तुझे गीत गावे असे गीत गावे तुझे हित व्हावे. तुझ्या संकटाशी आता मी लढावे तुझे दुःख सारे गळून पडावे माणसा इथे मी तुझे गीत गावे.